आणि जायला विचार झाला बोलले ना येऊन आलो आता काय नाही मग आता तुझी चिना ते माना दे ₹20,000 ना काही Oh, Thai. Những Thai. Tao gì? आम्हाला दिले का तुला वर आधी आम्हाला आज नागपुराच्या आणि ती माहिती शिकण्यात आला आणि तू आणि आजरले बरोबर इसलिए लंबा नहीं Takrit. आज ब्रदर ये मैं ब्रदर की आदेश ने लेकर निकले सेविंग नहीं और दोबारा नहीं तो और निमाना गिरी लगा ये ले गया ये डाली जीवाणु ला लो का नमस्ते पूरा चीज बदल ले डाल दिया Allah. Oh, jadi tu perkara ni kita lagi. Kerja? Ini kamera video ni. Rare. Jadi kan mereka dia berada. Kita doa, nara ko, ini seru jira. Sini bukan begini lah, jira. Wallah, ada kita ini kata. Waro jasa jirohana ratu lagi dia berana. Ya,